नमस्कार, प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कुणाचे घावणे। मालवणी रेसिपी आहे ही, पारंपरिक आहे। चहाच्या सकाळच्या ब्रेकफास्टसाठी सर्रास केली जाते। चून बनवण्यासाठी मी अर्धा नारळ खोबरं घेतलं आणि पाव वाटी गूळ घेतला आणि थोडी वेलची पूड टाकली त्यात। 2 पेले तांदूळ घेऊन रात्री भिजत घालायचे आणि सकाळी ते मिक्सरला लावून घ्यायचं। थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि पाणी घालून मिश्रण एवढं पातळ करायचं। चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। आता मी ह्याचे घावणे करून घेते। झाकण ठेवायचं आहे वरती। झाकण आता काढून घ्यायचं आहे। 1-2 मिनिटं झालेली आहेत। आता हे गूळ खोबऱ्याचं मिश्रण इथे स्प्रेड करायचं आहे हाफ पोर्शनला, अर्ध्या भागावर। दाबून घ्यायचं। त्यानंतर आपल्याला हाफ फोल्ड करायचं आहे। परत अजून एक फोल्ड। झालेलं आहे, त्याला काढून घेते। चुनाचे घावणे रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।